गुवाहाटीला पळून गेलेले आमदार पळपुटे सुप्रिया सुळेंकडून सडकून टीका। संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे काल दर्शन घेतल्यानंतर आज खासदार सुप्रिया सुळे या संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी यवत या ठिकाणी आल्या होत्या। यावेळी त्यांनी शिवसेनेतून गुवाहाटीत गेलेल्या आमदारांचा पळकुटे आणि भगोडे असा उल्लेख करून त्यांच्यावर सडकून टीका केली आहे। एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेशी बंड करून आपली स्वतःची शिवसेना बाळासाहेब ठाकरे असा पक्ष काढला असून यावर सुप्रिया सुळे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे। माणूस कर्तृत्वाने मोठा होत असतो, नावाने नाही, असं म्हणत बाळासाहेबांनी शिवसेनेच्या उत्तराधिकारी केव्हाच ठरवला होता आणि त्यांच्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे आणि चालवावी अशी त्यांची इच्छा होती असं त्या म्हणाल्या। आपल्या मतदारसंघात काम करण्यासाठी लोक आपल्याला निवडून देतात, त्यामुळे आमदारांना बंड करायचं असेल तर आपल्या मातीत बंड करावा, पळून जाऊन इतर राज्यात पंचतारांकित हॉटेलमध्ये राहून बंड करणं हे हास्यास्पद आहे। गुवाहाटीला जाणाऱ्या ह्या सर्व आमदारांना सुप्रिया सुळे यांनी भगोडे म्हणत टीका केली आहे। मला आधी वाटलं हे आसाममध्ये पूर आहे, त्याला काही मदत करायला गेले। पंचतारिक हॉटेलमध्ये राहून हे सगळे महाराष्ट्राचे आमदार त्यांनी त्या पंचतारीख हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा त्यांनी आसाममध्ये जाऊन त्या जनतेची सेवा केली पाहिजे। तुम्ही लोकप्रतिनिधी कशाला असता, पंचतारीख हॉटेलमध्ये राहण्यासाठी असता का सर्वसामान्य जनतेची सेवा करायची असते? आणि या महाराष्ट्राने त्यांना निवडून दिलं आहे ना, ते आसाममध्ये काय करताय, महाराष्ट्रातली कामं कोण करणार? तुमच्या लोकसभा मतदारसंघात अडचणी आहे, पेरणीचा काळ चालला आहे, पेरणीच्या काळात तुम्ही मतदारसंघात नको, आसाममध्ये आणि आसाममध्ये गेले तरी हरकत नाही, पुराच्या लोकांना मदत केली असती तरी हरकत नाही, पण पंचतारीख हॉटेलमध्ये भरून करोडो रुपयाची बिलं चालली आहेत, हे योग्य। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी।